विठ्ठल नामाच्या गजरानं अवघी नाधवणे नगरी दुमदुमून गेली। निमित्त ठरलं आषाढी एकादशी उत्सवाचं। या उत्सवाची ही क्षणचित्र। बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय। विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला। वाळवंटी चंद्रभागेचे काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेचे काठी डाव मांडिला। ओ विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, ओ विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला। ओ वाळवंटी माण गंगेचे काठी डाव मांडिला, ओ वाळवंटी माण गंगेचे काठी डाव मांडिला। श्रीरामाचा गजर रघुनामाचा झेंडा रोविला, श्रीरामाचा गजर रघुनामाचा झेंडा रोविला। या विठूचा गजर हरिनामाचा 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 झेंडा रोविला। विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, ओ विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला। वाळवंटी चंद्रभागेचे काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेचे काठी डाव मांडिला। या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी माण गंगेचे काठी डाव मांडिला। श्रीरामाचा गजर रघुनामाचा झेंडा रोविला। पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी। पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी। पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी। पांडुरंग हरी जय जय पांडुरंग। हजारो भाविक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि विठ्ठल रखुमाई मंदिर नाधवडे गावठण या ठिकाणी आज मोठ्या संख्येने गेली 4-5 वर्ष या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व भाविक या सिंधुदुर्गातील त्याचप्रमाणे रत्नागिरी राजापूर सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहते। खरं म्हणजे हे आमचं भाग्य आम्ही समजतो सिंधुदुर्गवासियांचं। कारण काय की पंढरपूरला प्रत्येकाला जाणं शक्य होत नसतं, तर आज या ठिकाणी या सिंधुदुर्गामध्ये नाधवडे गावामध्ये पंढरी वसली आहे असा भास व्हावा अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे। खरोखरच या नाधवडे गावातील सर्व माझे मानकरी मंडळी, सर्व ग्रामस्थ मंडळ, सर्व तरुण कार्यकर्ते, महिला वर्ग सर्वांना लाख लाख धन्यवाद द्यायला पाहिजे। कारण एवढं सुसज्ज नियोजन या ठिकाणी या मंडळाने केलेलं आहे आणि हजारोच्या संख्येने या ही मंडळी खरोखरच एक वातावरण अतिशय चैतन्यमय असं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे आणि अशा कार्यक्रमाला आम्हाला या ठिकाणी बोलवून आमचा सत्कार केला, आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली। खरोखरच आम्ही भाग्यवान असं समजतो आणि आज पंढरीला पांडुरंगाशिवाय भगवंताशिवाय माणसाचा परमेश्वराशिवाय झाडाचं पानही हलू शकत नाही। करता करविता तो पांडुरंग आहे आणि म्हणून जोवरी परमेश्वराचे हात कटेवरी आहेत तोपर्यंत आपल्याला कशाची घाबरण्याचे कारण नाही। अनेक संकटे येतात, परंतु जोपर्यंत भगवंताने कमरेवर हात घेतलेले आहेत आणि भक्तांसाठी उभा आहे तो
तोपर्यंत चिंता करण्याचं कारण नाही. ज्या दिवशी परमेश्वर हात मात्र कमरेवरून खाली करेल त्या दिवशी मात्र कोणाचं काय सांगता येणार नाही. आणि म्हणून पांडुरंगाने सर्व घडवलेलं आहे. संपूर्ण जगाचा करता पांडुरंग आहे. आणि अशा विठ्ठल रखुमाईच्या या कार्यक्रमासाठी खरोखरच एवढ्या लोकांनी ही गर्दी केली आहे. मनापासून सर्व भाविकांना लाख लाख धन्यवाद व्यक्त करतो. तुमच्या या सेवेमध्ये अनेक नामवंत भजनीबू आणि भजनं या ठिकाणी आणलेले आहेत. तुमच्या या भजनरूपी सेवेमध्ये दिंडीमध्ये आपण जो या ठिकाणी मनसोक्त जो आनंद घेत आहे त्याच्यामध्ये तुम्हाला परमेश्वराने चांगली शक्ती द्यावी, ताकद द्यावी. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना त्या पांडुरंगाने पूर्ण कराव्या आणि येथील सर्व आयोजक आहेत त्यांनाही उदंड असं आयुष्य परमेश्वराने द्यावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना त्या पांडुरंगाने पूर्ण कराव्या आणि येथील सर्व आयोजक आहेत त्यांनाही उदंड असं आयुष्य परमेश्वराने द्यावं. आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्व भक्तांना, भाविकांना, महिला भगिनींना या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्तानं उत्सवाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. पण जे प्रति पंढरपूर या ठिकाणी निर्माण केलं, जो भक्तिरसाचा जो वारसा आहे, जी परंपरा आहे ती गेली अनेक वर्ष त्या ठिकाणी आपण कायम करण्याचा प्रयत्न या उत्सवाच्या, या दिंडी उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी करतात. खरं तर माझ्या या नादवडे गावातले सर्व ग्रामस्थ, सर्व माझे मुंबईकर आणि मोठ्या संख्येनं असलेल्या महिला भगिनी, खरं तर गावातल्या प्रत्येक वाडीमधनं आज या ठिकाणी एक दिंडी त्या विठ्ठल रखुमाई मंदिर परिसरामध्ये आपण आणलेली आहे. आणि जो प्रतिसाद म्हणजे हजारोंच्या संख्येनं लोक या नादवडे सारख्या ग्रामीण विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये या ठिकाणी आज उपस्थित आहे. खरं तर हा जो उत्सव आहे, हा उत्सव हा सगळ्या जगाला, देशाला आणि महाराष्ट्राला एक दिशा देणारा उत्सव आहे. ज्या पद्धतीनं पंढरपूरमध्ये लाखोच्या संख्येनं वारकरी भाविक हे विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेण्यासाठी, लाखोच्या संख्येनं वारकरी भाविक हे ही जी काय आषाढी एकादशीची जी दिंडी आहे, वारी आहे, ही वारी त्या ठिकाणी पूर्णत्वास येते. या महाराष्ट्रातले हजारो भाविक प्रत्येक गावातनं, जसे आपण नादवड्यातनं आज या मंदिरामध्ये या ठिकाणी आलात, तसे महाराष्ट्रातनं सगळे वारकरी, सगळे भक्त हे मोठ्या संख्येनं त्या पंढरपूरकडे विठोरायाच्या दर्शनाला त्या ठिकाणी जातात. आणि म्हणून ही महाराष्ट्राची जी परंपरा आहे, जी संस्कृती आहे, जो वारसा आहे, हा वारसा गेले शेकडो वर्ष, अनेक वर्ष हा त्या ठिकाणी हा वारकरी संप्रदाय, हा भक्त परिवार त्या ठिकाणी जपतोय. आणि म्हणून कुठली जात असेल, धर्म असेल, रंग असेल, हे सगळं बाजूला ठेवून सगळे त्या ठिकाणी या भक्तिरसाच्या परंपरेमध्ये एकरूप होतात आणि महाराष्ट्राला एक संघ ठेवण्याचा प्रयत्न या निमित्तानं या सगळ्या उत्सवामधनं होतो. आणि म्हणून ही परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे, ती आपण गावागावामध्ये त्या ठिकाणी राबवलेली आहे. नादवडेमध्ये गेली 5 वर्ष मुंबईकर असतील, नादवडे गावातले ग्रामस्थ असतील, अशा प्रकारचा एक प्रति पंढरपूर हा जो काय सगळा आज जो काय नादवडेचा मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर परिसर आहे, भक्त जनांनी असा फुललेला आहे की जसं काय इथं प्रति आपण पंढरपूरच त्या ठिकाणी निर्माण केलंय असा त्या ठिकाणी भास होतो. आणि म्हणून हे जो काय आपलं जे काय ईश्वराचं जे काय नामस्मरण आहे, हे भजन कीर्तन असेल, दिंडी असेल, याच्यातनं आपण त्या ठिकाणी करतो. आणि खरं तर मी परमेश्वराकडे, विठ्ठल रखुमाईकडे एवढंच सांगतो की माझ्या सिंधुदुर्गला, माझ्या महाराष्ट्राला, या सगळ्या भक्तांना त्या ठिकाणी सुख समृद्धी दे, चांगला आशीर्वाद दे आणि या महाराष्ट्राची, या जिल्ह्याची सर्वांगीण प्रगती कर, अशा प्रकारचं त्या ठिकाणी मी विनम्र असं त्या ठिकाणी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. जेवढी भक्ती आपण परमेश्वराची करणार आहोत, विठोबा रखुमाईची करणार, एक असं एकादशीच्या निमित्तानं
या सर्व भक्तांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.